अहमदनगर येथे आयोजित साई ज्योती महिला बचत गटाच्या प्रदर्शनाचं जिल्हा परिषद अध्यक्ष राजश्रीताई घुले यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी समाजात विविध उपक्रम राबवण्याची गरज असून त्या दृष्टीने अहमदनगर येथे साई ज्योती स्वयं सहाय्यता बचत गटाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा राजश्रीताई घुले यांच्या पुढाकारातून राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमाचं काल गुलमोहर रोड वरील तांबटकर मळा येथे उद्घाटन करण्यात आलं. सुमारे 400 महिला बचत गटांच्या 800 अधिक महिलांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. गुलमोहर रोडवरील तांबटकर मळा मैदानावर राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत ग्रामीण विकास विभाग व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने साई ज्योती स्वयंसहाय्यता यात्रा 2020 चे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा घुले यांच्या हस्ते करण्यात आले. आता याला 11 वर्ष कम्प्लीट झाले त्या साई ज्योतीला, आणि विभागीय सुद्धा होते, जिल्हास्तरीय सुद्धा होते, पण तितकाच प्रतिसाद आपल्याला जिल्हास्तरीयला विभागीय सारखा मिळताना दिसतो. आज ग्रामीण भागातील बचत गट उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झालेले दिसतात. आज यामध्ये 800 महिला सहभागी होणार असून 400 बचत गट यामध्ये राहणार आहेत. गृहउपयोगी जे वस्तू आहेत त्या राहतील, लोकरीची उत्पादनं राहतील, मसाले, सेंद्रिय उत्पादनं, कडधान्य, लाकडी वस्तू, बांबूच्या कलाकृती केलेले वस्तू, वनौषध, दुग्धजन्य पदार्थ इत्यादींचा यामध्ये समावेश असलेला आपल्याला दिसून येईल. पापड्या असतील, हळद आहे, अकोल्याचे तांदूळ आहेत, किंवा आमच्या पार्टनरच्या ताई आहेत की त्यांच्याकडे पोळपाट लाटण्याचं आहेत, काटवटी आहेत, आणि त्या खरंच इतक्या सुंदर आहेत की सगळ्यांना घेतल्याशिवाय म्हणजे घ्याव्याशाच वाटतात, आणि खरंच त्या नक्कीच घेतल्या पाहिजे, कारण ह्या अशा दुर्मिळ वस्तू आपल्याला बाजारामध्ये मिळत नाही. म्हणून बचत गटाची महिला खरंच खूप सक्षम होत असताना आपल्याला दिसते, आणि ही जेव्हा सक्षम होतीये त्याला मला असं म्हणावं असं वाटतं की त्याचं सर्व श्रेय मी पवार साहेबांना देईन, कारण पवार साहेबांनी आत्ताच तात्या बोलले की सगळ्या महिलाच दिसतात. तर खरंच पवार साहेबांनी आरक्षण आणलं आणि 50% महिलांना निवडणुका असतील म्हणजे सगळ्याच पदांवरती आम्हाला राहता आलं, त्याचं श्रेय मी आमचे शरद पवार साहेबांना देते. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष प्रताप शेळके, आमदार आशुतोष काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जगन्नाथ भोर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक परीक्षित यादव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, सदस्य सुप्रिया पाटील, सुवर्णा जगताप, उज्ज्वला ठुबे, सुजाता तनपुरे, विमल आगवन, सोनाली साबळे, सोनाली रोहमारे, महेश सूर्यवंशी, शारदा लगड, किरण साळवे आदी उपस्थित होते. आरक्षण दिल्यानंतर महिला किती सक्षमपणे काम करू शकते याची अनेक उदाहरणं आहेत, परंतु हा काळ बदलत गेला आणि महिला सक्षम होत गेली. खर तर मनुस्मृतीमध्ये महिलाला परावलंबी मांडलेलं आहे, आणि म्हणून मनुस्मृतीमध्ये महिलांच्या बाबतीत जे वर्णन केलेलं आहे, पिता रक्षती कौमार्य, भारता रक्षती यवने, थविरे रक्षंती पुत्रा, न स्त्री स्वातंत्र्य महती, म्हणजे लहानपणी स्त्रीच पालन पिता करतो, तरुणपणी पती करतो, आणि वृद्ध काळामध्ये मुलगा करतो, तिला स्वातंत्र्य नाही. परंतु कवी कुसुमाग्रजांच्या फार सुंदर पंक्तीत की समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, देवी म्हणून भजू नका आणि दासी म्हणून पिटू नका. स्त्रीला समानतेचा दर्जा दिल्यानंतर स्त्री काय करू शकते याच जिवंत उदाहरण स्वयंसहाय्यता बचत गटामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला जाणवतं. पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून समाजामध्ये होणारी ही चळवळ खर तर मधल्या काळामध्ये या चळवळीवरतीच घाला येतो का काय
अशा पद्धतीची शंका आम्हासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आली, परंतु राज्य हे शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे. ज्या राज्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी शेण खाऊन सुद्धा महिलेला शिकवण्याचं काम केलं, त्या राज्यामध्ये हा मनुवादी विचार कधीही रुजणार नाही आणि तो रुजू या महाराष्ट्रातील जनता देणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडलं. श्रीगंधेच्या पण शेवया खूप बारीक असतात. आमच्या सगळ्या महिला कुठल्याही असो, आपले श्रीगंधेच्या असो, कर्जच्या, पाने, शेवगाव, पाचडी, सगळ्याकडच्या, कोपरगाव, सगळीकडच्या ज्या आहेत सगळ्या सुग्रण आहेत महिला आणि खूप बारीक हातावरच्या शेवया छान बनवतात. तर अशा प्रकारे जे खाद्यपदार्थ आहे, संगमनेरला मासवडी खूप चांगली बनते, पारनेर तालुक्यात मासवडी चांगली बनते, जिथं जास्त डोंगराळ भाग आहे तिथं मासवडी आणि रस्सा बनतो. आता इकडे कर्जतकडे ती भाजी ती बनते, हा शिपी आमटी बनते, शिपी आमटी तिची पण चव खास असते. म्हणजे प्रत्येक भागातलं ते शेंगोळे असतात हुलग्याचे, ते सुद्धा गरीब बायकांना कधी कधी जमत नाही, पण इथं येऊन खाल्ले तर सगळ्यांना खूप आवडतात, कारण इथं एक एक सुग्रण असती. आपल्या बोट्याकडच्या आमच्या भाग्यश्री नरवडे आहेत, त्यांच्या हातचं थालीपीठ खावं. काय थालीपीठला चव, घरी किती तसं बनवा पण तसं थालीपीठ होत नाही. म्हणजे अशा रीतीने त्या 3 दिवसाच्या स्टॉलमध्ये 40-50 हजारचं एकेकीचं एकेका ग्रुपचं त्यांची विक्री होते. मान्यवरांनी उद्घाटनानंतर विविध स्टॉलला भेटी देत पाहणी केली. आज साई ज्योती स्वयंसहायता बचत गटाच्या दरवर्षीप्रमाणे भरणाऱ्या या प्रदर्शनाला भेट दिली. तसा दरवर्षी आम्ही येतच असतो आणि गृहोपयोगी अतिशय चांगल्या दर्जेदार वस्तू इथे चांगल्या दरात मिळतात आणि याने दोन्ही उद्देश साध्य होतात की नागरिकांच्या ज्या घरगुती वापराच्या गोष्टी आहेत त्याही उपलब्ध होतात आणि बचत गटांनाही सहाय्य होते. तर ही बचत गटाची चळवळ अशीच जोराने यशस्वी होईल.